हॅलो फ्रेंड्स, मी आहे शर्लिन हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटर पनीर पुलाव बघणार आहोत. हा पुलाव आपण आज कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये बनवल्यामुळे हा पुलाव खूप सोपा होणार आहे आणि खूप परफेक्ट रेसिपी आजची होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. कुकरमध्ये आपण पुलाव बनवण्याचे बरेच फायदे आहेत. कढईमध्ये जर आपण बनवला तर त्याला वारंवार चेक करत राहावं लागतं. कधीकधी पुलाव खालून करपतो किंवा कधीकधी पाणी कमी पडतं, कच्चं राहतं किंवा जास्त शिजतं. हे सगळे प्रॉब्लेम कुकरमध्ये होत नाही. त्यामुळे परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि हे 1 कप मटारचे दाणे मी घेतलेले आहे. 3 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक फाईनली चॉप करून घेतलेले आहे. अर्धी वाटी मी बीन्स घेतलेले आहे आणि 1 वाटी गाजर असं फाईनली चॉप करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी हे काही तिखट मसाले घेतलेले आहे घरचेच. त्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत, 1 चमचा आले लसणाची पेस्ट आहेत, पुदिन्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि 1 चमचाभर हिरवी मिरची अशी बारीक वाटून घेतलेली आहे. 10 ते 12 काजू घेतलेले आहे मी, त्यांना सुद्धा असं मधून कट करून घेतलेलं आहे. आता हे काही खडे मसाले घेतलेले आहेत मी. 3 ते 4 तमालपत्र, 2 ते 3 इंच दालचिनी, 10-12 काळी मिरी, 10-12 लवंग, 1 मोठी इलायची आणि 4 छोट्या वेलच्या आणि हे दगडफूल आहे. हे पुलाव किंवा बिर्याणीमध्ये आवर्जून घालतात. यामुळे पुलाव आणि बिर्याणीचा टेस्ट खूप वाढतो. याला इंग्लिशमध्ये स्टोन फ्लावरसुद्धा म्हणतात आणि हे मधलं चक्री फूल आहे. हे सर्व साहित्य आपण पुलावमध्ये आज वापरणार आहोत. त्यानंतर 2 कप हे तांदूळ घेतलेले आहे. या कपाच्या साहाय्याने मी हे तांदूळ मोजून घेतलेले आहे. बासमती तांदूळ मी घेतलेले आहे. तुम्ही दुसरे कुठलेही तांदूळ वापरू शकता. त्यानंतर आल्याच्या अशा लांब लांब कापा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे मी आल्याला कापून घेणार आहे आणि त्याच्या अशा काड्याप्रमाणे मी त्यांना कापून घेणार आहे. लांब लांब बारीक काड्या आपल्याला त्याच्या करायच्या आहेत. हे अशा पद्धतीने कापलेले आले आणखीन खूप छान लागतात. अशा प्रकारे बारीक कांड्या त्याच्या आपल्याला करायच्या आहेत. यासोबतच आले लसणाची पेस्ट सुद्धा घेतलेली आहे आपण, पण तरीही एक्स्ट्रा आले आपण अशा प्रकारे कापून चिरून घेणार आहोत. बघा, हे आपले आले एवढे कापून झालेले आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपण आधी धुवून घेणार आहोत स्वच्छ आणि त्याला भिजवून 15 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. 15 मिनिटं जोपर्यंत तांदूळ आपले भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. आधी आपण हे जे खडे मसाले मी घेतलेले आहेत त्यातल्या ज्या वेलच्या आहेत त्यांना असं चिमट्याच्या साहाय्याने आपण बारीक असं तोंड त्यांचं उघडून घेणार आहोत आणि त्यांना असं चिमट्यामध्ये धरून दाबून घेणार आहोत, जेणेकरून त्याचं तोंड असं उघडेल. अशा वेलच्या आपण घालणार आहोत. त्यामुळे काय होईल, वेलच्यांचा सर्व सुगंध पुलावमध्ये व्यवस्थित पसरेल आणि वेलच्या जर बंदच घातल्या तर त्यातला सुगंध आतच राहून जातो आणि पुलावमध्ये अजिबात त्याचा सुगंध येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे वेलच्यांचं तोंड दाबून आपल्याला उघडून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घातलेलं आहे आणि त्यात हे पनीर आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय नाही करायचं आहे आपल्याला, फक्त शॅलो फ्राय करायचं आहे, जेणेकरून पनीरचा कलर फक्त गोल्डन आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने केलेला पुलाव टेस्टी तर लागतोच, पण सोपाही खूप असतो आणि कधी बिघडत नाही. जर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आपण मोजून घातलं आणि कुकरला एकच शिट्टी दिली तर पुलाव कधीही बिघडत नाही. त्यात हवे तेवढे साहित्य आपण घालू शकतो, हवे तेवढे व्हेजिटेबल्स आपण त्यात ॲड करू शकतो. पण आज हे आपण मटर आणि पनीरचं पुलाव बनवणार आहोत, त्यामुळे मी फक्त बीन्स आणि गाजरच घेतलेले आहे. नाहीतर त्या व्यतिरिक्त आपण फ्लावरसुद्धा घेऊ शकतो यात आणि बरेच व्हेजिटेबल्स आवडेल तसे घेऊ शकतो. पनीर आपले छान भाजून झालेले आहेत. त्याला आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. त्याच पॅनमध्ये मी आता काजूसुद्धा फ्राय करून घेणार आहे. काजूलासुद्धा असं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पहा,
काजूसुद्धा झालेले आहेत. त्यालासुद्धा मी त्याच प्लेटमध्ये काढलं आहे ज्यात मी पनीर काढले होते. आता आपण गॅसवर कुकर ठेवणार आहोत. कुकरमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्यातच मी 1 छोटा चमचा तूप घातलेला आहे. पूर्ण पुलावसुद्धा तुम्ही पूर्ण तुपातच बनवू शकता, पण मी तेल आणि तूप थोडंसं मिक्स केलं आहे. पूर्ण तुपातला पुलाव मी आज नाही बनवलेला आहे. अर्धा चमचा त्यात जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर आपण हे सर्व खडे मसाले आता त्यात घालून देणार आहोत. आधी मी तमालपत्र, मग दालचिनी, काळी मिरी, मग आता ही लवंग, त्यानंतर हे चक्री फूल, हे आपण स्टोन फ्लावर घेतलेलं आहे, हे दगडी फूल म्हणतात याला मराठीत, आणि वेलच्या अशा प्रकारे आपण ठेचून घातलेले आहे. मोठी इलायची सुद्धा मी त्याला ठेचूनच घातलेली आहे. सर्व मसाल्यांना व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं याला मी मसाल्यांना व्यवस्थित तेलात परतलं आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी घालून दिला. कांद्याला सुद्धा आपण 3 ते 4 मिनटं गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. त्यानंतर त्यात बीन्स घालणार आहोत. बीन्स हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते म्हणून मी घातलेले आहे. हे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर त्यात गाजर घातलेले आहे. गाजर घालण्याचे कारण म्हणजे यात कलर खूप छान येतो पुलावला आणि पुलाव खूप छान दिसतो, त्यामुळे गाजर घातलेलं आहे. गाजरला तुम्ही हवे तशा शेपमध्ये कापू शकता. त्यानंतर त्यात मी मिरच्या घातलेल्या आहे. हिरव्या मिरच्यांची पेस्टसुद्धा घातलेली आहे. 1 चमचा मी हिरवी मिरचीची पेस्ट घेतली होती आणि आले लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे सर्व आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित परतून असं घेणार आहोत. पुदिन्याची पानं आपण शेवटी घालणार आहोत. पहा, अशा प्रकारे मी आले लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून घेतली आहे. आता त्यात मी हिरवे मटर, जे मी ताजे हिरवे मटर घेतलेले आहे ते मी सर्व टाकून दिलेले आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात 1 छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण आपण हिरवी मिरचीची पेस्ट आधीच घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट फक्त थोडंसं कलर येण्यासाठी आपण घातलेलं आहे. आता हे जे तांदूळ मी भिजवून धुवून ठेवलेले आहे आणि पाणी निथळून घेतलेलं आहे ते सुद्धा त्यात घालून दिलेले आहे आणि या तांदूळाला 3 ते 4 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तांदूळाला असं परतून घेतलं तर पुलावला टेस्ट खूप छान येतो. तांदळाचा फ्लेवर खूप छान असा बाहेर निघून येतो, त्यामुळे पुलाव आपला मस्त परफेक्ट आणि छान बनतो. त्यामुळे तांदळाला असं भाजून घेणं आवश्यक आहे. पहा, अशा पद्धतीने आपण थोडंसं 1 चमचा तूप घालून सुद्धा तुम्ही त्याला भाजू शकता किंवा परतू शकता. आता त्यात ते पनीर आणि काजू जे आपण व्यवस्थित तुपात परतून घेतले होते ते सुद्धा मी घालून दिलेले आहे आणि त्याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता आपण पाणी घालणार आहोत. पाणी मी 3 कप घेतलेलं आहे, कारण 2 कप मी तांदूळ घेतलेले आहे. तांदळाच्या 1.5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यामुळे मी 3 कप पाणी घेतलेलं आहे. कढईमध्ये जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस दुप्पट पाणी घालावं लागतं आणि जेव्हा कुकरमध्ये आपण बनवतो त्यावेळेस 1.5 पट पाणी हे घालायचं असतं. त्यामुळे 2 कप तांदळाला 3 कप पाणी हे आपल्याला लागणार आहे. आता सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवटी त्यात आपण ते अद्रकचे तुकडे जे बारीक कांड्या करून घेतल्या होत्या अद्रकच्या त्या घातल्या आहे आणि 2 चमचे पुदिना घातलेला आहे. पुदिन्याला मी बारीक असं चिरून घेतलं होतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा त्यात साखर घालायची आहे. साखर घालणं पण आवश्यक आहे, त्यामुळेच पुलावला थोडासा गोडसरपणा येईल आणि पुलाव खूप रिच आणि शाही लागेल. सर्व साहित्य परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला लावून द्यायचं आहे. बघा, पाणी तुम्हाला जरी कमी वाटत असेल तरी ते योग्यच आहे, कारण आपण पाणी व्यवस्थित मोजून घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावल्यावर फक्त 1 शिट्टी आपल्याला करायची आहे.
एकच्या वर अजिबात शिट्टी करायची नाही किंवा गॅस बारीकवर पण 2 मिनटं ठेवायचं नाही. एक शिट्टी झाल्यावर डायरेक्ट गॅस बंद करायचा आणि कुकरला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्यावर त्याला उघडायचं आहे. बघूयात आपण पुलाव कसा झालेला आहे आपला. बघा, परफेक्ट असा पुलाव झालेला आहे. अजिबात त्यात पाणी कमी किंवा जास्त झालेलं नाही आहे. मस्त मोकळा सूत असा पुलाव दिसत आहे. पूर्ण मोकळा झालेला आहे. तांदूळ असे पूर्ण खुले खुले झालेले आहे. आपल्याला असाच पुलाव पाहिजे होता, परफेक्ट. बघा तुम्ही, कुकरमध्ये सुद्धा आपण असा रेस्टॉरंटसारखा किंवा त्यापेक्षाही चांगला पुलाव बनवू शकतो. कढईमध्ये किंवा असं उघडं ठेवून पुलाव बनवायची काहीच गरज नाही आहे. कुकरमध्ये एकदम परफेक्ट पुलाव बनतो. व्यवस्थित असं मस्त मोकळं, कुठेच तांदूळ चिटकलेले नाही आहे. छान झालेला आहे पुलाव. पूर्णपणे तांदूळ व्यवस्थित शिजलेले आहे. एक शिट्टी ही इनफ असते अशा मोकळं पुलाव बनवण्यासाठी. आता आपण त्याला सर्व करणार आहोत. याच्यासोबत मी जे रेस्टॉरंटमध्ये देतात दह्याचा रायता, तो सुद्धा बनवलेला आहे आणि त्याचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला आता लगेच दाखवत आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. हा दह्याचा रायता जो रेस्टॉरंटमध्ये पुलाव किंवा बिर्याणीसोबत देतात, तो सुद्धा आपण आता लगेच बनवणार आहोत. त्याचीसुद्धा रेसिपी आपण बघून घेणार आहोत. पहा, कारण रायत्याशिवाय पुलावची मजाच नाही. बिर्याणीचीही रायत्याशिवाय मजा नाही. कोरडं कोरडं वाटतं ते जर रायता नसेल तर. त्यामुळे दह्याचा रायता बनवणं यासोबत आवश्यक आहे. तर चला, आधी आपण दह्याचा रायता बनवून घेऊ. सर्वात आधी मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. खूप बारीक फाईन कांदा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी बारीक, आणि गाजराला मी असं किसून घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा पुदिना घातलेला आहे. अर्धा चमचा मी जिऱ्याची पूड घातलेली आहे आणि 1 ते 2 चमचे आपण त्यात कोथिंबीर घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा आपण त्यात साखर घालणार आहोत. सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता आपण त्यात दही मिळवणार आहोत. बघा, हे घरचं दही आहे. खूप घट्ट जमतं माझ्याकडे दही. असं दही कसं जमवायचं याचा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. घरच्या घरी आपल्याला असं घट्ट दही जमवता येतं. चाकूने कापता येईल अशा पद्धतीचं हे एवढं दही असतं. घट्ट आणि पक्क दही असतं. आता हे दही आपण व्यवस्थित त्या सर्व साहित्यात मस्त मिक्स करून घेणार आहोत आणि फेटून घेणार आहोत. दही जास्त घट्ट असल्यामुळे त्यात थोडंसं पाणी आपल्याला घालावं लागणार आहे. नाहीतर एरवी दही पातळ असलं तर पाणी घालायची गरज नाही पडत. पण आपला जो रायता आहे तो थोडासा सेमी लिक्विड हवा आहे आपल्याला. खूप घट्ट रायता असा नको आहे. त्यामुळे थोडंसं पाणी आपण त्यात घालणार आहोत. पहा, अर्धा कप पाणी मी आधी घातलेलं आहे. कन्सिस्टन्सी आपण चेक करून नंतर पाणी परत घालायचं की नाही हे आपण ठरवू शकतो. थोडंसं पाणी आणखीन मी घातलेलं आहे. अर्धा ते पाऊण कप मी पाणी त्यात घातलेलं आहे आणि त्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. झाला आपला रायता तयार. पुलावसोबत हा रायता इन्स्टंट होतो आणि टेस्टीही खूप लागतो. त्यामुळे पुलाव नेहमीच करताना रायता नक्की बनवा त्यासोबत. अशा पद्धतीने मी पुलाव आणि रायता आता सर्व केलेला आहे. बघा, एकदम परफेक्ट आणि टेस्टी झालेला आहे आपला मटर पनीर पुलाव आज. हा व्हेज मटर पनीर पुलाव आहे, कारण आपण त्यात थोडेसे व्हेजिटेबल्स पण घातलेले आहे. व्हेजिटेबल तुम्ही स्किप करू शकता, पण घातलेले आणखीन छान लागतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच तुम्ही पण हा पुलाव बनवा, कारण मटरचं सीझन आत्ता चालू आहे. फ्रोझन मटरचाही पुलाव बनतो, पण तो तेवढा टेस्टी लागत नाही जेवढा ह्या ताज्या हिरव्या मटरचा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. मटरचं सीझन जोरात चालू आहे. आत्ता मार्केटमध्ये खूप हिरवे मटर विकायला आलेले आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर या रेसिपीची किंवा प्रत्येकच रेसिपीची हिंदी आणि मराठी दोन्हीही लँग्वेजेसमध्ये व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला जी भाषा आवडत असेल ती भाषा तुम्ही निवडू शकता. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत राहा. बाय बाय, टेक केअर अँड हॅपी विंटर्स.